त्या प्रायव्हेट पार्टला कोणी हात लावला आणि जर का त्यांनी सांगितलं की तू जर हे घरी सांगितलंस ना तर तुला तुझ्या बाबांना मी मारेन किंवा तुझ्या आईला मी काहीतरी करेन, म्हणजे अशी धमकी, असं सिक्रेट किंवा तुझ्या माझ्यातलं हे सिक्रेट आहे हा, मी तुझ्या ह्या प्रायव्हेट पार्टला हात लावतोय, मग असं जरी कोणी केलं तरीही ते मूल तुमच्याशी कसं येऊन ओपनली बोलेल, त्यासाठी तुम्ही त्या मुलाशी तेवढं ओपन असणं फार गरजेचं आहे. तिथे मुळात पॉक्सो मधला पी पण माहिती नसतो, म्हणजे ही खंत आहे. आणि जेव्हा त्यांना काहीच माहिती नसतं, तर मी पॉक्सो कायदा जेव्हा मार्गदर्शन करण्यासाठी जाईन आणि जर समोर ऑडियन्स लहान मुलं आहेत, त्यांना तो कायदा सांगताना मला कसा सांगितला पाहिजे हा माझ्यावर मोठा टास्क येतो. वडिलांच्या भावनेने जर मी माझ्या शाळेतल्या एखाद्या मुलीला उचलून घेतलं, तिचा मुका घेतला, तर त्यात काय चूक आहे किंवा त्यात काय वावगं आहे. मी एकाच वाक्यात उत्तर दिलं त्या सरांना, म्हटलं शिक्षकांनी शिक्षकांसारखंच राहावं, शिक्षकांनी वडील बनायला जाऊ नये, चल ना खेळूया, असं करून पण म्हणजे अत्याचार केले जात आहेत, हे समाजातलं सत्य आहे. मग अशा मी पालकांनी कसं हेरायचं, आजकालचे खूप लाईटली घेत आहेत सगळं, म्हणजे एवढं फ्रीडम देऊन ठेवलंय मुलांना की बॉस तू काही कर, जे आम्हाला मिळालं नाही ते आम्ही तुला देतोय, तू काहीही कर, अशी आजकालच्या पालकांची मेंटॅलिटी आहे. पालकाने कायदा आणि स्वतःच्या मुलाचं भविष्य बघावं, ते चार लोक काय म्हणतील, सोकॉल्ड समाज काय म्हणेल, ह्याचा विचार खरंच करू नका. कारण तुम्ही नातेसंबंध जपायला जाल, पण जो कोणी तो विकृत माणूस आहे, मग तो तुमच्या घरातला आजोबा का असेना किंवा कोणी असेना, त्याची विकृती बदलणार नाहीये. नमस्कार, आपण पाहत आहात कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. कायद्याची भाषा या विशेष कायदेविषयक चर्चासत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. मागच्या भागात आपण पॉक्सो कायद्याच्या कायदेशीर बाजू समजून घेतल्यात, त्याला तुमचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला. पण कायदा तेव्हाच काम करतो जेव्हा गुन्हा समोर येतो. गुन्हा घडूच नाही किंवा घडल्यास मुलांना कसं सांभाळायचं यात सर्वार्थ मोठी भूमिका असते, ती अर्थात पालकांची. म्हणूनच आजच्या भागाचा आपला विषय आहे पॉक्सो कायदा आणि पालकांची भूमिका. आज पुन्हा एकदा आपल्यासोबत मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित आहेत नामवंत कायदेतज्ञ ॲडव्होकेट प्रणिता कोटकर राऊळ मॅडम. दुसऱ्या भागात आपण त्यांचं स्वागत करूया आणि आपल्या या विशेष कार्यक्रमाला सुरुवात करूया. मॅडम, आपलं मनपूर्वक स्वागत. गेल्या वेळी आपण अनेक गोष्टी समजून घेतल्यात, त्या अर्थात या कायद्याच्या कायदेशीर बाजू होत्या, पण आता आपण यातली पालकांची भूमिका समजून घेणार आहोत. जसं तुम्ही मागच्या एपिसोडमध्ये एक उल्लेख केला होता, तो म्हणजे गुड टच आणि बॅड टचचा. पण जर लहान मुलांना या गोष्टी समजून सांगायच्या असतील तर त्यात पालकांची भूमिका कशी असते आणि पालकांनी या गोष्टी मुलांना कशा काय समजून सांगितल्या पाहिजेत? खरं तर ह्या पॉक्सो कायद्याविषयी बोलत असताना हा प्रश्न खूप महत्वाचा आहे, जो कमी ठिकाणी विचारला जातो, जो तू विचारलास. मुळात गुड टच आणि बॅड टच हे लहान मुलांना कसं सांगायचं, खूप मोठं एक टास्क आहे प्रत्येक पालकासमोरचा. आणि मी त्याला अगदी सोप्या भाषेत करून सांगते. म्हणजे जेव्हा माझ्या कार्यशाळा होतात तेव्हा मी समोर बसलेल्या ऑडियन्सला हेच सांगते की तो गुड टच असेल किंवा तो बॅड टच असेल, हा तुम्ही वेगवेगळ्या गेम्सच्या माध्यमातून सांगू शकता. खास करून अंगणवाडी सेविका ज्या असतात त्यांच्याकडे मुलं खूप क्लोज असतात, जेव्हा ते किंवा किंडर गार्डन मध्ये जेव्हा मुलं जातात तिथे देखील जे टीचर्स असतात त्यांच्याकडे मुलं ही घडायला लागते, ती मूर्ती घडायला लागते. मग अशा वेळी त्या मुलाची जी नस असते, म्हणजे आपण म्हणतो ना की ती लहान मुलं त्यांच्यासोबतच फ्री होतात. मग अशा वेळी पालक आणि अंगणवाडी सेवक किंवा किंडर गार्डन मध्ये जे कोणी टीचर्स आहेत त्या खूप मोठा रोल प्ले करतात. मग त्या सांगू शकतात की गुड टच आणि बॅड टच काय. मग ते कशा माध्यमातून, आता अगदी लहान मुलं असतील त्यांना पण सांगू शकत नाही की बाबा तुझ्या ह्या प्रायव्हेट पार्ट्सना जर कोणी स्पर्श केला तर तुम्हाला येऊन सांग, बरोबर. मग अगदी सोपं की आपण स्विमिंग सूट जो वेअर करतो, घालतो, त्याच्या खाली जे प्रायव्हेट पार्ट्स असतात ते तुझे खूप सेन्सिटिव्ह प्रायव्हेट पार्ट्स आहेत, तर त्याला कोणी स्पर्श केला तर कसं रिॲक्ट करायचं हे आपण वेगवेगळ्या गेम्सच्या माध्यमातून त्या मुलांना सांगू शकतो, असं मला पर्सनली वाटतं. कारण मुलांना ओपनली सांगून ते त्यांना समजणार नाहीये. किंवा तुम्ही त्यांना ते प्रायव्हेट पार्ट सांगा की त्या प्रायव्हेट पार्टला कोणी हात लावला आणि जर का त्यांनी सांगितलं की तू जर हे घरी सांगितलंस ना तर तुला तुझ्या बाबांना मी मारेन किंवा तुझ्या आईला मी काहीतरी करेन, म्हणजे अशी धमकी, असं सिक्रेट किंवा तुझ्या माझ्यातलं हे सिक्रेट आहे हा, मी तुझ्या ह्या प्रायव्हेट पार्टला हात लावतोय, मग असं जरी कोणी केलं तरीही ते मूल तुमच्याशी कसं येऊन ओपनली बोलेल, त्यासाठी तुम्ही त्या मुलाशी तेवढं ओपन असणं फार गरजेचं आहे. आणि त्यातूनच तुम्ही मुलांना सेफ टच
आणि अनसेफ टच यातला फरक सांगू शकते. आता मी मागच्या पार्टमध्ये सुद्धा किंवा मागच्या भागामध्ये सुद्धा याचा उल्लेख केला होता की तुम्ही अनेक अंगणवाडी क्षेत्रामध्ये जाता किंवा अनेक लेक्चर्सला जाता, तेव्हा तुम्ही आवर्जून याचा उल्लेख करत असता, गुड टच असेल किंवा बॅड टच असेल. त्यावेळी तुमचं हे सगळं मार्गदर्शन झाल्यानंतर या मुलांशी सुद्धा तुम्ही वैयक्तिकरित्या संवाद साधत असाल. मग त्यावेळी असे काही अनुभव तुमच्याकडे आलेत का, किंवा मुलांना याविषयीची माहिती दिल्यानंतर नेमकं त्यांच्या रिॲक्शन्स काय असतात, ह्यात तुम्हाला कधी तुम्ही त्याचं निरीक्षण केलंय का, आणि केलं असतील तर त्या कशा प्रकारे असतील, याबद्दल काही तुम्ही सांगू शकाल का? येस, ह्या बाबतीत तर माझ्या मागे अनुभव म्हणजे भरपूरच आहे. कारण मी जेव्हा लहान मुलांमध्ये जाते, स्पेशली मी जेव्हा गावांमध्ये जाते ना, तिथे मुळात पॉक्सो मधला पी पण माहिती नसतो. म्हणजे ही खंत आहे. आणि जेव्हा त्यांना काहीच माहिती नसतं, तर मी पॉक्सो कायदा जेव्हा मार्गदर्शन करण्यासाठी जाईन आणि जर समोर ऑडियन्स लहान मुलं आहेत, तर त्यांना तो कायदा सांगताना मला कसा सांगितला पाहिजे, हा माझ्यावर मोठा टास्क येतो. कारण त्या लहान मुलांना बॅड टच आणि गुड टच इथून जेव्हा मी सांगायला सुरुवात करते, तेव्हा त्यांना त्या मुलांचं असं असतं की म्हणजे आम्हाला तर सगळेच जवळ घेतात, सगळेच आम्हाला जवळ करतात. मग तिथे गेल्यावर त्या शिक्षकांची पण रिॲक्शन्स वेगळ्याच असतात. म्हणजे मला आलेला एक अनुभव सांगते. म्हणजे मी एका शाळेत गेले होते, मी त्या शाळेचं नाव नाही घेणार. तिथे गेल्यावर मी मुलांना सगळं मार्गदर्शन झालं. म्हणजे मुलांना मी सांगितलं की इवन जर तुम्हाला एखादा स्पर्श, म्हणजे इवन तुमच्या शिक्षकांकडून पण चुकीचा स्पर्श वाटत असेल, तरीही तुम्ही तिथे बोललं पाहिजे. हे जेव्हा मी लहान मुलांना सांगितलं, तेव्हा त्यांच्याच शाळेतला एक शिक्षक उभा राहिला. तो मला म्हणतो, मॅडम तुम्ही हे चुकीचं सांगताय. जर मी फादर फिगरने, म्हणजे एक वडिलांच्या भावनेने जर मी माझ्या शाळेतल्या एखाद्या मुलीला उचलून घेतलं, तिचा मुका घेतला, तर त्यात काय चूक आहे किंवा त्यात काय वावगं आहे. मी एकाच वाक्यात उत्तर दिलं त्या सरांना. म्हटलं शिक्षकांनी शिक्षकांसारखंच राहावं, शिक्षकांनी वडील बनायला जाऊ नये. म्हणजे आता ह्यात थोडीशी तफावत असते. वडिलांप्रमाणे वागणं, ते प्रेम देणं किंवा तसं बोलणं, ह्यात फरक आहे. पण एखाद्या मुलीला तुम्ही शाळेतल्या उचलून घेऊन तिचा जर मुका घेत असाल आणि ते जर तिला अनकम्फर्टेबल फील होतंय, तर नाही, हा गुन्हाच आहे, हे चुकीचंच आहे. आणि शिक्षकांनी, आता पूर्वीच्या काळी गुरुजी असायचे, ज्याला आपले वडील वगैरे, वडिलांची जी पिढी होती ती फार घाबरायची, कारण ते शिक्षकांसारखे शिस्तप्रिय किंवा तेवढेच कडक वागायचे. आजकाल आपण म्हणतो की मुलांशी फ्रेंडली वागलं पाहिजे, डेफिनेटली वागलं पाहिजे. याचा अर्थ असा नाही की मुलीला उचलून घ्या, तिचे गालगुच्चे, बाउंड्री एक सेट असणं गरजेचं आहे फार. म्हणजे शिक्षकांनी आपली बाउंड्री ओळखली पाहिजे. म्हणजे मला ते चुकीचं वाटलं की त्या शिक्षकाकडनं मला ऍज अ वकील असा प्रश्न येणं की मॅडम तुम्ही हे चुकीचं सांगताय. तर नाही, मी चुकीचं सांगत नाहीये. जर मुलाला अनकम्फर्टेबल कुठल्याही क्षणाला वाटलं, इव्हन तुम्ही तिच्या गालाला हात लावला, तिला अनकम्फर्टेबल वाटलं, चूक आहे. ती नो म्हणते, नो मीन्स नो. तुम्ही नोचा अर्थ लक्षात घेतला पाहिजे. अगदीच. आता जसं आपण अनेक मुद्द्यांवर या बोललो, म्हणजे गुड टच आणि बॅड टच विषयी, अनेकदा मुलांना समजत नाही की आपल्यासोबत समोरचा व्यक्ती काय करतोय, कुठल्या उद्देशानं हात लावतोय. बरं, जर कुठल्या आपल्या पाठला हात लावलाय तर त्याला हे समजत नाही की आपल्यासोबत नेमकं घडतंय काय. मग लगेचच त्या मुलाची वागणूक कधी कधी बदलते किंवा ती बदलत सुद्धा नाही, तो ते सगळं नॉर्मल घेत असतो. पण त्याच्यासोबत अशा गोष्टी रोज सातत्यानं घडत असतील आणि ती रिॲक्शन त्याच्या शरीरावर होत असेल किंवा मानसिकरित्या होत असेल, त्याचं वागणं बदललेलं असेल, तर हे सगळं पालकांनी नेमकं कसं ओळखावं. आणि जर अशा गोष्टी घडत असतील किंवा तो येऊन सांगत नाही, कारण भीती असते ना मुलांना. आता तुम्ही सुद्धा जसा उल्लेख केला की धमकी दिल्या असतील किंवा आपलं हे सिक्रेट तू दुसऱ्यांना सांगू नको, असं काही जर झालं असेल, पण हे पालकांनी नेमकं ओळखावं कसं की आपल्या मुलासोबत काहीतरी चुकीचं घडलेलं आहे किंवा घडतंय, त्याबद्दल काय सांगता? तुझ्या प्रश्नातच उत्तर आहे की त्या मुलाचं वागणं बदलतं. कारण शरीरावर परिणाम व्हायच्या अगोदर मानसिकरित्या ते मूल हलायला लागतं. कारण ते त्याला नाही आवडत असतं त्या मुलाला. भलेही खेळ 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 जरी, असं बऱ्याच केसेसमध्ये मी वाचलंय, ऐकलंय आणि हँडल पण केलंय की चल ना खेळूया, असं करून पण म्हणजे अत्याचार केले जात आहेत. हे समाजातलं सत्य आहे. मग अशा वेळी पालकांनी कसं हेरायचं, तर तो मुलगा किंवा ती मुलगी चिडचिड, म्हणजे तिच्यातला किंवा त्याच्यातला चिडचिडेपणा फार वाढतो किंवा तो आपल्या शरीराचा धिक्कार करायला लागतो. म्हणजे शरीराबद्दल त्याला असं एक आकर्षण राहत नाही.
तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ती ठराविक व्यक्ती दिसली, ते आजोबा दिसले किंवा वॉट एव्हर जो कोणी अत्याचार करणारा आहे तो दिसला की ती मुलं घाबरल्यासारखं करतात किंवा आपल्या आईला सांगतात की मला ह्या काकांकडे नाही जायचंय किंवा मला नाही ह्यांच्याकडे जायचंय, मला ते आवडत नाहीत. तेव्हा पालकांनी समजून घेतलं पाहिजे की का बाबा तुला आवडत नाही, काही झालंय का, काही त्या काकांनी केलंय का, हे पालकांनी विश्वासात घेऊन विचारलं पाहिजे. बरोबर. म्हणजे इथून मला असं वाटतं सुरुवात करायला पाहिजे पालकांनी की आपल्या मुलामधले बदल आधी पालकांनी हेरले पाहिजेत. म्हणजे तेवढं आपलं निरीक्षण आपल्या पाल्याबद्दलचं हे पालकांचं असलंच पाहिजे, तरच आपण या सगळ्या गोष्टी समजून घेऊ शकतो की आपल्या मुलासोबत नेमकं घडतंय काय. यालाच धरून मी पुढचा प्रश्न तुम्हाला असा विचारायचा. समजा एखाद्या मुलानं आपल्या पालकाला सांगितलंय की मला माझ्यासोबत असं असं घडलंय किंवा हे चुकीचं झालंय, मग अशा वेळी पालकांची नेमकी काय भूमिका असली पाहिजे? पालकांची पहिली रिॲक्शन म्हणतो किंवा पहिली प्रतिक्रिया जी आपण म्हणतो ती नेमकी कशी असली पाहिजे आणि ही सिच्युएशन, ही परिस्थिती नेमकी कशी हाताळली गेली पाहिजे पालकांकडून? अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे जुईली. मला त्या पालकांना एवढं सांगायचंय की तो क्षण ना खूप नाजूक क्षण आहे, जेव्हा तुमचं पाल्य तुमच्याशी येऊन अशी गोष्ट शेअर करतं की आई हे माझ्यासोबत झालंय. तेव्हा पालकांनी म्हणजे स्पेशली आया ज्या असतात त्या खूप इमोशनल असतात, राईट. त्या लगेच त्या पाल्यासमोर रडणं किंवा तावातावात जाऊन त्या माणसासोबत भांडण करणं, ह्यामुळे तुमच्या मुलाचं मानसिक स्थैर्य कुठेतरी बिघडणार आहे. ह्याचा विचार पालकांनी केला पाहिजे. त्यामुळे सगळ्यात पहिलं म्हणजे जेव्हा तुमचं मूल तुमच्याशी येऊन असं काहीतरी डिस्कस करतंय किंवा ते तुम्हाला येऊन शेअर करतंय, त्या क्षणी तुम्ही त्याला एक तुमच्याकडनं आश्वासन दिलं पाहिजे किंवा तुमच्याकडनं असं फिलिंग त्याला गेलं पाहिजे की तू काही काळजी करू नकोस, आता आम्ही तुझ्या पाठीशी आहोत, पुढचं जे काही असेल ते आम्ही खंबीरपणे हँडल करतो, तुला घाबरायची काडी मात्र ही गरज नाहीये. पालक म्हणून आमच्यावर पूर्ण डोळे बंद करून विश्वास ठेव, तुला ह्यापुढे कोणी इजा करणार नाही, तुला हात पण लावणार नाही. हे जे आहे, हे जी मानसिक आधार जो आहे तो पालकांनी सगळ्यात पहिला दिला पाहिजे. आणि नंतर मग मागच्या एपिसोडमध्ये आपण जे बोललो बरोबर ती सगळी कारवाई त्या पालकांनी करावी. थोडक्यात शब्दांचा आधार हा सुद्धा मुलांसाठी महत्वाचा ठरतो आणि नंतर अर्थातच पुढच्या कारवाई किंवा पुढच्या गोष्टी या घडत असतात, कारण तेवढे आपले पालक सक्षम आहेतच. पण याच बरोबरीनं आता मोबाईलबद्दल बोलू आपण, इंटरनेटबद्दल जर आपण बोलायला गेलो तर यामुळे सायबर लैंगिक अत्याचाराचं सुद्धा प्रमाण आपल्याकडे वाढताना दिसतंय. अनेकदा मुलांकडे या सगळ्या गोष्टी इझी अवेलेबल होतात, त्यातून सुद्धा चुकीची माहिती किंवा आपल्याला एक आकर्षण असतं अशा गोष्टींविषयीचं, त्यातून सुद्धा मुलं कधी ना कधी चुकीची माहिती घेत असतात किंवा त्यातून गैरसमज निर्माण होत असतात आणि आकर्षणातून चुकीच्या पावलांकडे किंवा चुकीच्या दिशेनं सुद्धा जाण्याची शक्यता असते. तर अशा वेळी आपल्या मुलाकडे अशा गोष्टी पोहोचू नये किंवा अशा बाबतीतलं इंटरनेट थ्रू किंवा मोबाईल थ्रू असं काही घडू नये यासाठी पालकांनी कशी दक्षता घ्यायला हवी, याबद्दल काय सांगाल? पालक आजकालचे खूप लाईटली घेत आहेत सगळं. म्हणजे एवढं फ्रीडम देऊन ठेवलंय मुलांना की बॉस तू काही कर, जे आम्हाला मिळालं नाही ते आम्ही तुला देतोय, तू काहीही कर, अशी आजकालच्या पालकांची मेंटॅलिटी आहे. आणि ते सो कॉल्ड 21st जनरेशनचे पेरेंट्स म्हणून स्वतःला मिरवतात, पण त्यांचीच मुलं पुढे जाऊन बळी पडतात. हा फॅक्टर आहे. आणि ना ते जे सो कॉल्ड पेरेंट्स बनायचं जे काही नाटक चालू आहे ना, ते मी तर नाटकच म्हणते त्याला. कारण पालक हा पालकासारखा राहिला पाहिजे, फ्रेंड झोन असला पाहिजे, पण एवढीही मुभा की तू काही कर, काय होईल ते आम्ही बघतो, हा जो ॲटिट्यूड असतो ना तो पालकांनी थोडासा कमी केला पाहिजे. त्यासाठी मला स्पेसिफिक वाटतं की मुलांना तुम्ही जर मोबाईल देताय तर तो मोबाईल देत असताना त्याचं तो किती आणि कसा वापर करतो याकडे पण तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे. फॉर एक्झाम्पल पॅरेंटल कंट्रोल्स ॲप्स येतात, ते तुम्ही डाउनलोड करून ठेवा. तुम्ही लक्षात घ्या तुमचं मूल इंटरनेटवर नक्की काय बघतंय. बरोबर. माझी एक खास करून सगळ्या पालकांना विनंती आहे की तुम्ही तुमचं जर मोबाईल तुमच्या मुलाकडे देत असाल तर त्याचं गुगल सेटिंग जे आहे, प्रायव्हसी सेटिंग जे आहे, तिथे तुम्ही स्पेसिफिक म्हणजे बिलो 18 जे असं सेटिंग असतं, म्हणजे अबाव 18 एक येतं आणि बिलो 18, ते बिलो 18 तुम्ही सेटिंग करून ठेवा.
जेणेकरून तुमच्या पाल्याकडे अशी पॉर्नोग्राफीचे काही व्हिडिओज असतील, फोटोज असतील, हे पटकन एखादं कार्टून बघताना, एखादा क्लास अटेंड करताना त्याच्या समोर येणार नाही. बरोबर. कारण ते आपल्या सोशल मीडियावर सहज उपलब्ध आहे आणि ते येतं. मग काय होतं, त्या वयात त्या पाल्याला त्याबद्दल आकर्षण वाटतं, कारण त्याच्यामध्ये हार्मोनल चेंजेस होत असतात. आणि हे काय आहे बाबा, मग ते अनुकरण करणं आणि त्यातून नकळत गुन्हा घडतो आणि मग ते बळी पडतात. तर त्यासाठी सायबर क्राईम जो काही सध्या चालू आहे त्यापासून जपण्यासाठी तुम्ही 3 गोष्टी करायच्यात. म्हणजे पालकांनी सगळ्यात 3 गोष्टी महत्त्वाच्या करायच्यात. पहिली गोष्ट, पॅरेंटल कंट्रोल्स ॲप करा. तुम्ही तुमचं सेटिंग चेंज करा. सेकंड थिंग, तुम्ही तुमच्या मुलाला कटाक्षाने हे सांगितलंच पाहिजे की कुठल्याही अनोळखी व्यक्तीने तुझा फोटो, तुझा व्हिडिओ मागितला तर तो शेअर करायचा नाही. हा सल्ला प्रत्येक पालकाने मुलाला दिलाच पाहिजे. आणि तिसरी गोष्ट, चोरून मोबाईल मुलांचे चेक करण्यापेक्षा तुम्ही तुमच्या मुलांमध्ये आणि तुमच्यामध्ये एक असं बॉन्डिंग तयार करा की त्याच्यासोबत काहीही होऊ देत आणि कोणीही काहीही मागू देत, करू देत, त्याने कितीही त्याला त्या लहान मुलाला धमक्या देखील कोणी दिल्या तरी आपले बाबा किंवा आपली आई आपल्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील. हा आत्मविश्वास तुम्ही ज्या दिवशी मुलाला द्याल त्या दिवशी कुठेतरी मला असं वाटतं प्रत्येक मूल आपल्या आई वडिलांशी शेअर करेल. बरोबर. हा एक मोठा फॅक्टर. म्हणजे मनमोकळेपणानं बोलण्याचं जे स्वातंत्र्य आहे ते मुलांकडे सुद्धा असलं पाहिजे. म्हणजे आता नव्या जनरेशनच्या पॅरेंटिंगमध्ये या गोष्टी जर आपण ॲड केल्या तर ते फार महत्त्वाचं आहे. कारण आज एवढं तंत्रज्ञान बदलतंय आणि इतक्या गोष्टी मुलांकडे पोहोचतात अगदी सहज पद्धतीनं, त्यावर आपण आळा पण घालू शकत नाही. टीव्ही पण सुरू केला की अशा ॲड्स येतात किंवा अगदी सिरियल्स आपण म्हणतो त्या घरगुती सिरियल्स असतात सो-कॉल्ड, पण त्यामध्ये सुद्धा असे सीन्स असतात ज्यामध्ये आपणच ऑकवर्ड होतो. मुलांपर्यंत जेव्हा अशा गोष्टी होतात तेव्हा त्यांच्यावर अर्थात त्याचा मानसिक परिणाम होतच असताना आपल्याला पाहायला मिळतो. हा एक झाला सायबर गुन्ह्यातला प्रकार. तुम्ही मागे पण एक उल्लेख केला होता म्हणजे मागच्या एपिसोडमध्ये सुद्धा की आजकाल जेव्हा अशा घटना घडतात किंवा जेव्हा गुन्हे घडतात त्यामध्ये जर आपण बघितलं की घरातल्या व्यक्तींकडूनच जास्त प्रकारे अत्याचार किंवा विनयभंग झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. थोडक्यात मुलं आता घरात सुद्धा सेफ राहिलेली नाही आहेत. अशावेळी नातेसंबंध येतात, मग हा माणूस आपलाच असतो, मग आपल्याच माणसाविरोधात आपण कसं काय बाबा जायचं, अशी एक भीती असते. म्हणजे द्विधा मनस्थिती होते किंवा कोंडी म्हणूया आपण पालकांची या निमित्तानं होताना दिसून येते. मग हे नातेसंबंध जपायचे की कायदा जपायचा की आपल्या मुलाची सुरक्षितता जपायची, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि तुम्ही नेमकं पालकांना हे कसं काय समजून सांगाल? जुईली, तुझ्या मी ह्या प्रश्नाचं उत्तर अगदी एका वाक्यात देईन की प्रत्येक पालकाने कायदा आणि स्वतःच्या मुलाचं भविष्य बघावं. ते 4 लोक काय म्हणतील, सो कॉल्ड समाज काय म्हणेल, ह्याचा विचार खरंच करू नका. कारण तुम्ही नातेसंबंध जपायला जाल, पण जो कोणी तो विकृत माणूस आहे, मग तो तुमच्या घरातला आजोबा का असेना किंवा कोणी असेना, त्याची विकृती बदलणार नाहीये. तुम्ही भलेही त्याला एकदा माफ केलात तरीही तो पुढे जाऊन तुमच्याच घरातल्या कुठल्या तरी दुसऱ्या मुलाला बळी पाडणारच आहे. किंवा समाजात तो जिथे कुठे जाईल तिथे तो वाईट वासनेच्या स्पर्शाने लहान मुलाला स्पर्श करण्याचा प्रयत्न करणारच आहे, कारण ती विकृती. मग अशा वेळी विकृतीला खतपाणी घालायचं की आपण आपल्या मुलावर जो अन्याय झालाय त्याला वाचा फोडायची, हा मोठा निर्णय पालकाने घेणं गरजेचं असतं. आणि मला एक महत्वाचं काय सांगायचंय की आपण जेव्हा असा विचार करतो ना की असू देत आपल्याच घरातलं आहे, आपण एकदा माफ करूया, पुढे जाऊन तुमचं मूल जेव्हा मोठं होणार ना तेव्हा त्याला माहिती असणार की माझ्यासोबत हे झालेलं होतं पण माझ्या बाबांनी आवाज नाही उठवला. बरोबर. का, ते माझ्या घरातले होते पण तो माझ्यावर अन्याय झालेला होता. हे त्या मुलाला जेव्हा मोठं झाल्यावर फिलिंग येईल ना आणि त्याच्या नजरेत तुमच्याबद्दल खरंच काही रिस्पेक्ट राहणार नाही. हे तर पुढच्या भविष्याचं झालं, पण सध्या त्या वर्तमान काळात जर का बघायला गेलं, जर अशी घटना जर त्याच्यासोबत घडत असेल तर मी तरी अपील करते ह्या आपल्या प्लॅटफॉर्मवरून की प्लीज प्लीज तुम्ही कधीही नातेसंबंध मध्ये आणू नका. नातेसंबंधांमुळे किंवा समाजातील खूप चांगल्या तुमच्या प्रतिष्ठेमुळे जर तुम्ही तुमच्या मुलांवरील अत्याचार दाबत असाल तर खूप मोठा गुन्हा तुम्ही करताय आणि गुन्ह्यासोबतच तुम्ही तुमच्या मुलाचं जे काही अस्तित्व आहे ते दाबण्याचा प्रयत्न करताय. आणि त्यामुळे प्रत्येक पालकाने अशा ठिकाणी वाचा फोडलीच पाहिजे.
अगदी बरोबर. फार महत्त्वाचा मुद्दा आहे हा. आणि यामध्येच खरं तर पालकांची कोंडी होते आणि हा अन्याय त्या पाल्यावर होत असतो. भविष्यात त्याच्या या सगळ्या जडणघडणीवर खरं तर परिणाम होत असतो आणि त्याचे विपरीत परिणाम सुद्धा होताना दिसतात आणि अशी मुलं बऱ्याचदा गुन्हेगारी प्रवृत्तीकडे सुद्धा होतात किंवा ती विकृती त्यांच्यात सुद्धा येण्याची शक्यता अधिक असते. त्यामुळे हे आतापासूनच जपणं कुठेतरी गरजेचं आहे. पण या बरोबरीनंच जेव्हा ही मुलं, अशी काही मुलं असतात जेव्हा त्यांचं वयच अल्प असतं, म्हणजे आपण त्यांना अल्पवयीन म्हणूया, आणि ती जेव्हा गुन्हेगार असतात, मग अशा वेळी जेव्हा कायद्याअंतर्गत त्याच्यावर गुन्हे दाखल होण्याची वेळ येते तेव्हा हे प्रौढ व्यक्तीला जी काही शिक्षा दिली जाते तशीच शिक्षा मिळते की अल्पवयीनांसाठी काही वेगळ्या तरतुदी कायद्यामध्ये शिक्षेच्या आहेत? त्याबद्दल काय सांगाल? नाही, त्याला प्रौढांसारखं हँडल केलं जात नाही. जर 18 वर्षाखालील मूल असेल तर आम्ही त्याला कायद्याच्या भाषेत चाइल्ड इन कॉन्फ्लिक्ट विथ लॉ, म्हणजे कायद्याशी संघर्ष करणारं बालक असं आम्ही त्याला म्हणतो. आणि त्याची जी काही केस आहे ती जुवेनाईल जस्टिस बोर्ड, म्हणजे बाल न्याय मंडळ आहे, त्याच्या समोर चालते. आणि मोस्टली त्या बालकाला बाल सुधारगृहात ठेवलं जातं, म्हणजे जेलमध्ये न ठेवता बाल सुधारगृहात त्याला ठेवलं जातं. 2015 मध्ये एक नवीन अमेंडमेंट आली आणि त्यानुसार असं झालं की जर त्या बालकाने, म्हणजे भले ते 18 वर्षाखालील आहे, 16 ते 18 वर्ष वयोगटातील बालक आहे आणि त्याने जर गंभीर असा जघन्य गुन्हा केलेला आहे किंवा क्रूर लैंगिक अत्याचार एखाद्यावर केलेले आहेत, तर त्याला प्रौढांसारखं हँडल करायचं का किंवा नाही ह्यावर पण निर्णय होऊ शकतो, कारण त्याने ते कृत्य केलेलं आहे जे प्रौढ व्यक्ती करतात. बरोबर. मग अशा वेळी त्याच्यावर फेरविचार होऊ शकतो. पण मोस्टली त्याला बाल सुधारगृहातच ठेवलं जातं जेणेकरून तो सुधारावं, कारण अख्खं भविष्य त्याच्या समोर असतं. बरोबर. पण आता बऱ्याचदा असं होतं की पालकांना आपल्या मुलानं काय केलंय याची गंभीरता पटकन समजत नाही किंवा अगदी वेळ निघून गेलेली असते आणि अशा मुलांचे पालक खरं तर एका वेगळ्या मानसिक स्थितीतून जात असतात. बदनामी होणं हा वेगळाच भाग असतो, म्हणजे समाजाच्या नजराच त्या पालकांविषयी बदललेल्या असतात. मग अशा वेळी जेव्हा वकील म्हणून तुम्ही अशा केसेस हँडल करतात तेव्हा तुम्ही त्या पालकांना नेमकं कसं समजून घेता किंवा त्यांना नेमकं तुम्ही या निमित्तानं काय सल्ला देऊ इच्छिता? ओके, एखाद्या खरंच जो आरोपी आहे त्याने गुन्हा केलेला आहे तर मला असं वाटतं त्या मुलाच्या पालकांनी मुळातच सहकार्य केलं पाहिजे पूर्ण इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर्सना, कारण गुन्हा घडलाय, तो तुमच्या मुलाने केलाय, मग त्याला पाठीशी न घालता तुम्ही पोलिसांना सहकार्य करा, जेणेकरून इन फ्युचर असं कोणी त्याला बळी पडणार नाही तुमच्या मुलाला, तुमच्या मुलाने ऑलरेडी तो गुन्हा केलेला आहे तर. आणि एक महत्वाचं म्हणजे तुम्ही त्याला असं म्हणजे लाईक दूर लोटू नका, त्याला मानसिक आधार द्या. तो भलेही बाल सुधारगृहात असेल तरीही त्याच्यात म्हणजे तुमचा मानसिक आधार पण त्याच्या पाठीशी असणं गरजेचं आहे. काहीतरी सर्कमस्टन्सेस घडले असतील आणि त्याच्यामुळे त्याच्या हातनं तो नकळत गुन्हा कदाचित घडला असेल, कारण 18 वर्षाखालील बालक असेल, आपण त्याबद्दल बोलतोय, 18 वर्षाखालील बालक असेल आणि त्याच्याकडनं तो जर गुन्हा घडला असेल आणि तुम्ही त्याला मानसिक आधारासोबत हे पण समजावणं गरजेचं आहे की जे घडलं ते चूक आहे, जे काही घडलंय ते. त्यामुळे मला असं वाटतं विक्टीमच्या फॅमिलीवर दबाव आणणं, म्हणजे पैसे देणं वगैरे, हे बरेच प्रकार समाजात घडतात. पण असं न करता जो गुन्हा घडलाय त्याची शिक्षा गुन्हेगाराला मिळालीच पाहिजे, ह्या मताची मी आहे. त्यामुळे तो जर 18 वर्षाखालील आहे तर त्याला त्या प्रकारच्या शिक्षा असतात, म्हणजे प्रौढांसारख्या शिक्षा त्याला नसतात. जुवेनाईल जस्टिस ऍक्ट सेपरेट आहे आणि त्याच्या अंडर त्या मुलाला जो बोर्ड असतो जुवेनाईल जस्टिस बोर्ड, त्याच्या अंतर्गत मग शिक्षा सुनावल्या जातात. हा एक महत्त्वाचाही मुद्दा आहे, कारण त्यावर फार कमी बोललं जातं किंवा त्याबद्दलची माहिती लोकांना खूप कमी असते. अशा वेळी त्याबद्दल चर्चा करणं किंवा पालकांपर्यंत अशा गोष्टी पोहोचवणं फार महत्त्वाचं ठरतं. पण आजकाल आपण बघतो की अशा गुन्ह्यांमध्ये, म्हणजे पॉक्सो सारख्या ज्या घटना आहेत त्यामध्ये कमी वयाची मुलं जास्त ओढली गेलेली आपल्याला पाहायला मिळतात. काय कारणं आहेत या सगळ्याची, म्हणजे कुठे काय नेमकं चुकतं? आता त्यामध्ये आपण पालकांची भूमिका मगाचपासून म्हणतोय, पण सगळ्याच गोष्टींना पालक जबाबदार आहेत का? सगळ्याच गोष्टींमध्ये पालकांची चूक आहे का असं आपण म्हणू शकतो? किंवा या मुलांचं नेमकं काय, कुठे काय गणित चुकतंय ज्यामुळे या सगळ्या गुन्हेगारीसारख्या घटना किंवा अशा पद्धतीचे गुन्हे या मुलांकडून घडले जातात, विशेषतः अल्पवयीन मुलांमध्ये?
खरं तर मी ह्याला थेट पालकांची चूक असं म्हणणार नाही. मी वकील म्हणून जे ऑब्झर्व केलंय त्यानुसार मी पालकांचा दुर्लक्ष असं म्हणेन. कारण पालक हल्ली खूपच मी मगाशीच बोलले, जो फ्रीडम देत आहेत त्यामुळे मुलांची पावलंही खूप चुकीची पडतायत. आजकाल काय झालंय ना, म्हणजे असं कल्चर आलंय की आई वडील दोघेही जॉब करतात, घरी येतात, घरची कामं करून त्यांच्या पूर्ण ते टायर्ड असतात आणि अशा वेळी त्यांना मुलांना वेळच द्यायला मिळत नाही. त्यामुळे मुलांकडे त्यांचं दुर्लक्ष होतं. त्यामुळे स्कूलमधून घरी आल्यावर मूल काय करतं, मोबाईलमध्ये काय बघतं, त्याचं फ्रेंड सर्कल कोण आहे, ते कोणात उठबस करतं, ह्याकडे पालक पूर्णपणे ना दुर्लक्ष करतायत. आणि इथे कुठेतरी तो खड्डा पडायला सुरुवात होते आणि मग अचानक आपलं मूल त्या खड्ड्यात पडलं की त्या पालकांना जाग येते की अरे बापरे आता काय झालं, आणि मग 4 ठिकाणी धावाधाव सुरू होते. तर मला असं वाटतं प्रत्येक पालकाला माहितीये आपल्या समाजात काय घडतंय, आपलं समाज कुठे चाललाय, आणि हे खरंच कलियुग आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण आपण दिवसाला न्यूज चॅनल लावला की त्याच्यावरच्या बातम्या ह्या नेहमीच झोप उडवणाऱ्या असतात. मग अशावेळी तुमचं बालक तुम्हाला जपणं गरजेचं आहे असं मला तुम्हाला प्रत्येकाला सांगायचंय. आपल्याला माहितीये आपण सगळे सुजाण आहोत, पुढे जाऊन खड्डा आहे, मग तो खड्डा कसला आहे, त्या खड्ड्याचं काय वर्णन आहे ते तुम्ही तुमच्या मुलाकडे केलं पाहिजे आणि त्याला हे परत परत सांगितलं पाहिजे की तुला त्या खड्ड्यात जायचं नाहीये. आता हा खड्डा म्हणजे एखादा गुन्हा असू शकतो. त्यामुळे तुम्हाला तुमच्या म्हणजे तुमच्या मुलांना हे समजावणं गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्ही पालक म्हणून वागत नाही तोपर्यंत कदाचित तुमची मुलंही तुम्हाला पालक म्हणून तेवढं सिरियसली घेणार नाही, आणि जेव्हा सिरियसली घ्यायची वेळ येईल तेव्हा मात्र म्हणतात तसं हातातनं वेळ निसटून गेलेली असणार. पण आता अशा या सगळ्यामध्ये जर एखाद्या मुलावर खोटा आरोप झालेला आहे तर मग अशा वेळी पालकांची भूमिका नेमकी काय असली पाहिजे, पालकांनी हे सगळं कसं त्याला सांभाळलं पाहिजे. आपण मगाशी पण त्याचा उल्लेख केला की मानसिक आधार किंवा शब्दांचा आधार हा फार महत्त्वाचा ठरतो, पण त्या पलीकडे जाऊन नेमकी काय भूमिका पालकांची या सगळ्यामध्ये असणं गरजेचं असतं आरोपीच्या पालकांची? हो. ओके. तू म्हटलंस तसं जर खोटा गुन्हा जर एखाद्या आरोपीवर झाला असेल आणि तो त्यात अडकला असेल तर मुळात मी सगळ्या पालकांना सांगते घाबरून जाण्याची खरंच गरज नाहीये. मला माहिती आहे अचानक ओढावलेलं संकट आहे, तुमचा मुलगा जर चुकीच्या गुन्ह्यात अडकलाय आणि तुम्हाला खूप काळजी वाटते की आता काय होणार, कारण समाजात ऑलरेडी खूप बदनामी झालेली आहे, कारण आरोपीचं फॅमिली आहे त्यामुळे बघताना पण लोक गुन्हेगाराच्या फॅमिलीकडे बघितल्यासारखेच करतात. मला तुम्हाला एक सांगायचं आहे, तुम्ही कायद्यावर पूर्ण विश्वास ठेवा. तुम्ही त्याच्या संदर्भातले समजा तुमच्या मुलाला चुकीच्या पद्धतीने एखाद्या गुन्ह्यात गोवलेलं आहे तर अशावेळी तुमच्या मुलाचे जर टॉवर लोकेशन्स असतील, एखाद्या CCTV कॅमेरामध्ये त्या घटनेच्या दिवशी तो दिसत असेल किंवा त्याचे कॉल रेकॉर्डिंग्स असतील, चॅट्स असतील, तर ते तुम्ही ॲज अ पुरावा म्हणून तुमच्या वकिलाकडे देऊ शकता, जेणेकरून तुमचे जे वकील आहे ते मेहरबान कोर्टासमोर ते सगळे एव्हिडन्स आणू शकतो. म्हणजे तुमचा तो एलिबाय होऊ शकतो, एक डिफेन्स होऊ शकतो. त्यामुळे आणि एक महत्वाचं की खोट्या गुन्ह्यात जर का अडकवलं असेल तर त्यात शिक्षा होते वगैरे असं नसतं. जर खोटा गुन्हा असेल तर तुमच्या वकिलाने योग्य प्रकारे ते पुरावे मेहरबान कोर्टासमोर मांडले तर मेहरबान कोर्ट तुमची पार्श्वभूमी, तुमचे प्रेमसंबंध असेल तर प्रेमसंबंध किंवा त्याच्यासमोर जे काही पुरावे आलेले आहेत त्याचा सर्वतोपरी विचार करूनच निर्णय घेतला जातो. म्हणजे आमच्या कायद्यात असं आहे की 100 अपराधी सुटले तरी चालतील पण एका निरपराधाला जो असतो त्याला शिक्षा होता कामा नये, हे कायद्याचे एक तत्व आहे. आणि त्यानुसार प्रत्येक पुरावा हा काटेकोरपणे मेहरबान कोर्ट बघतं आणि नंतरच निर्णय घेतला जातो. त्यामुळे खचून अजिबात जाऊ नका. आज वाईट दिवस आहे, उद्या योग्य दिवस येईल कदाचित तुमच्या आयुष्यात आणि तुमचा मुलगा असेल जर गुन्ह्यात अडकवलेला, खोट्या गुन्ह्यात म्हणतेय मी, तर तो नक्कीच ह्यातून सुटेल. बऱ्याचदा हे गैरसमज आपल्याला पॉक्सो कायद्यासाठी होताना आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे आपण कुठल्याही कोणावरही हा कायदा लागू करू शकतो, त्यातून आपली सुटका होणार आणि जो खराच आरोपी नाहीये तो यात अडकूही शकतो, अशी कुठेतरी भावना या निमित्तानं झालेली असते. त्यामुळे अशा खोट्या केसेस सुद्धा नोंद झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात. नंतर त्यातून सुटका होते एखाद्याची, पण त्यात त्याचं पूर्ण आयुष्य संपलेलं असतं किंवा ती व्यक्ती त्यात भरडून गेलेली असते आणि कळत नकळत
त्याच्या आजूबाजूच्या गोष्टींवरही त्याचा परिणाम होताना आपल्याला दिसतो. म्हणजे थोडक्यात एखाद्याचं आयुष्य जणू यात संपूनच जातं अशी परिस्थिती असते. त्यामुळे या सुद्धा मुद्द्यावर बोलणं आज गरजेचं होतं आणि अगदी या महत्त्वाच्या कायद्यावर तुम्ही फार महत्त्वाची माहिती आमच्या प्रेक्षकांना दिलेली आहे, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. आता आपण आपल्या शेवटाकडे येऊया अर्थात. आणि मात्र आज जरी आता या मुद्द्यावर आपण इथंच थांबत असलो तरी पुन्हा भेटणारच आहोत, कारण अनेक प्रश्न असे असतील खरं तर यानंतर ते प्रेक्षकांच्या मनातले आपल्याला जाणून घ्यायचे आहेत आणि त्या सगळ्या प्रश्नांची सुद्धा आपण उत्तरं देणार आहोत. धन्यवाद, आज तुम्ही वेळ काढून आलात, आमच्याशी संवाद साधलात आणि या महत्त्वाच्या कायद्यावर तुम्ही मार्गदर्शन केलात, त्याबद्दल आपले पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. तर या होत्या आपल्यासोबत ॲडव्होकेट प्रणिता कोटकर राऊळ मॅडम. या भागामध्ये त्यांनी फार महत्त्वाच्या गोष्टी समजावून सांगितलेल्या आहेत, त्याचा नक्कीच आपल्याला फायदा होणार आहे. पण खरं तर पालकांनी सुद्धा आपल्या मुलांचं कवच बनलं पाहिजे आणि त्यासाठी आजचा विशेष भाग महत्त्वाचा होता, कायद्याची भाषा. पुढील भागात आपण तुमच्या प्रश्नांचं निरसन खरं तर करणार आहोत. जर तुम्हाला या कायद्याबाबत काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये ते नक्की विचारा, आम्ही त्या प्रश्नांची जास्तीत जास्त उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहोत. मात्र आता इथंच थांबतोय. पाहत रहा कोकण साद लाईव्हवर कायद्याची भाषा. धन्यवाद.